नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक साधी, सोपी आणि तेवढी चवीला भारी अशी प्रॉन्स बिर्याणी। आमच्या चॅनलचा प्रयत्न हाच असतो की आम्ही कमीत कमी साहित्यात पण चविष्ट अशी रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाऊ। तर ही रेसिपी कशी बनवायची त्यासाठी आमचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा। तर सुरुवातीला आपण प्रॉन्स जे आहेत ते आपण मॅरिनेट करून घ्यायचे आहेत। तर इथे आम्ही घेतले आहेत 1 किलो प्रॉन्स, नंतर तळलेला कांदा एक मोठी वाटी, नंतर 1 वाटी फेटलेलं दही, नंतर 1 छोटी वाटी गोड तेल, इथे आपण ऑलिव्ह ऑइल पण घेऊ शकतो, 1 छोटी वाटी कोथिंबीर, 1 छोटी वाटी पुदिना, नंतर मीठ, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला प्रत्येकी 1 टेबलस्पून, नंतर हळद, नंतर जिरा पूड आणि धने पूड प्रत्येकी 1 टेबलस्पून। तर चला तर मग आपण इथे मॅरिनेशनला सुरुवात करूया। तर आपण पहिल्यांदा 1 किलो प्रॉन्समध्ये मीठ, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला प्रत्येकी 1 टेबलस्पून टाकायचा आहे। त्यानंतर हळद, जिरा पूड आणि धने पूड प्रत्येकी 1 टेबलस्पून टाकायची आहे। नंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना, नंतर 1 वाटी जे आपण दही घेतलेलं फेटून ते त्यामध्ये टाकायचं आहे। नंतर इथे आपण गोड तेल घेतलं 1 छोटी वाटी, नंतर आलं लसूण पेस्टची 2 चमचे आपण इथे घेतला आहे आणि नंतर तळलेला कांदा आहे तो आपण यामध्ये टाकायचा। नंतर हे जे मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित एकजीव करून मिक्स करून एका भांड्यामध्ये साधारण 1 तास आपण इथे मॅरिनेट करून ठेवायचं आहे। तर आता आपण गॅसवर टोप तापत ठेवायचा। टोप छान तापला की त्यामध्ये मॅरिनेट केलेल्या प्रॉन्सचं जे मिश्रण आहे त्याचा एक लेअर लावून घ्यायचा। नंतर तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना याचा लेअर लावून घ्यायचा। यासाठी कोणतं विशिष्ट प्रमाण नाही आहे, प्रत्येकाने आपापल्या अंदाजानुसार या गोष्टी टाकायच्या आहेत। नंतर 70% शिजलेला भात त्याचा एक लेअर लावून घ्यायचा। हा भात कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा। नंतर पुन्हा एकदा त्या भातावर तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर याचा। तर आता आपण यावर केशरचं पाणी टाकायचं आहे, नंतर साधारण 1 चमचा लिंबाचा रस, नंतर आपण फूड कलर घेतला आहे केवडा इसेन्समध्ये मिक्स करून, तर तो इथे साधारण 1 चमचा आपण इथे टाकायचा आहे। यामुळे भाताला एक चांगला सुवास आणि वेगळी टेस्ट येते। तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा सेम लेअर आपण रिपीट करायची, भात, कोथिंबीर आणि पुदिना याचा लेअर, त्यानंतर उरलेलं जे आहे लिंबाचा रस, केशरचं पाणी आणि फूड कलर विथ केवडा इसेन्स तरी आपण टाकून घ्यायचं आहे। नंतर शेवटी आपण इथे 2 चमचे साधूक तुपाचे टाकणार आहोत, त्यामुळे एक भाताला वेगळी चव येते। यानंतर आपण झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं मंद आचेवर बिर्याणी शिजून घ्यायची आहे। त्यानंतर हाय फ्लेमवर एक तवा ठेवून त्यावर बिर्याणीचा टोप ठेवून आपण 20 मिनिटं ही बिर्याणी छान शिजून घ्यायची आहे। तर आता आपली प्रॉन्स बिर्याणी तयार आहे। अशाच चमचमीत व्हिडिओसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।